आज आई स्पेशलमध्ये आहे सुरमई फ्राय. सो इथे मी छोटे सुरमईचे तुकडे घेतलेत. मॅरिनेशनसाठी रवा, आलं लसणाची पेस्ट, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, लाल तिखट आणि हे वाटण. त्यात भाजलेलं खोबरं, कांदा आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट केलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल आणि कोकमचा आगळ टाकते. आता ह्या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपले सुरमईचे तुकडे आहेत त्यांना दोन्ही बाजूनी ही पेस्ट अप्लाय करायची. अर्धा तासभर आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे. आता फ्राय करण्यासाठी मी रवा, त्यात 2 चमचे तांदळाचं पीठ घालते, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. आता ह्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जे आपले सुरमईचे तुकडे आहेत त्याला हे कोट करायचं आहे. एका पॅनमध्ये तेल गरम करून सुरमई फ्राय करून घ्यायची. आता याला एका बाजूने पलटल्यावर मध्यभागी थोडीशी जागा करून लसणाचे तुकडे टाकायचे आहेत आणि ते सुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. आता ही कुरकुरीत सुरमई फ्राय कोथिंबीर घालून गार्निश करा. कांदा आणि लिंबूसोबत सर्व करा.